ठीक है, तू तू तो निक चल। ये काय बाबा? हे अजून काय मॅटर्स तुमच्या नजरे खालून घालायचे होते बघा। अरे काय काय ये गाडो मेहनत करायला तू ठेवलाय ना मग तू कशा पाहिजे बाबा? हे समज मला सांगून माझा मेंदू झिजवतो रे बाबा। तुम्ही संपादक आहात या पेपरचे? शिवाय मागे ती समर अजिंक्यची बातमी छापण्याची चूक माझ्यातून घडली होती, तेव्हा पुन्हा अशी चूक माझ्याकडून घडायला नको म्हणून वेळीच सगळ्या गोष्टी तुमच्या नजरे खालून गेलेल्या बऱ्या, नाही का? वारकर करी वा, मला लेट हवंय। मला तरास देण्यासाठी असले उद्योग चालवलेले आहेस तू? मी माझं काम करतोय मालक, शेवटी तुमचंच मीठ खातोय ना मी, मग मिठाला जागायला नको? अरे बाबा, पण तुझ्या मिठापाई माझी जिंदगानी कशा पायी खारट करतो तू, जा ना बाबा। बरं मग हा सगळा मॅटर असाच्या असा छापू? अरे बाबा, छापायची का लोणचं घालायचं? तुझं तू बघ ना बाबा, त्या अगोदर आजच्या अंकामध्ये एक बातमी छापून आली पाहिजे हे सांगायचं राहून गेलं। कोणती बातमी? आबा चौधरीची पोरगी शरावणी चौधरी, तिने पळून जाऊन लगीन केलं निखिल सरंजामाच्या संगत। काय? अरे तू काय एवढा कावरा वावरा होतो रे, तुझी लेक पळून गेल्या वाणी। नाही नाही, पण मालक तो निखिल सरंजामे म्हणजे तोच ना जो? तोच तो निखिल सरंजामे, आमचा दोस्त। आबा चौधरीचं काय नशीब आहे रे बाबा, मोठी सून नाटक करून घरातनं पळून गेली, पोरगी काय पळून गेली आणि लगीन लावलं। कर्माची फळ भोग बाबा भोग। मालक, मनापासून मला असं वाटतंय की हे लग्न होण्यामागे तुमचाच नक्की काहीतरी हात असावा, कारण ज्या आतुरतेने ज्या उत्साहाने तुम्ही ही बातमी सांगताय त्या अर्थी। अरे मी काय मॅरेज बुरो उघडून बसलोय, माझं काय नाही बाबा। आणि तुला सांगतो या सरंजामाचं त्या महिन्याचं गुटरगु गुटरगु आधीपासूनच चाललेलं होत, गेली असेल त्याच्या संगत, माझं काय जाते। आणि समजा या प्रकारामध्ये माझा हात असल तरी बी पाप काय आहे? लगीन लावून देणं पुण्याचं काम आहे बाबा। कुठलंही काम आहे पापाचं किंवा पुण्याचं नसतं मालक, तर ते करणाऱ्याच्या हेतूवर अवलंबून असतं। म्हणूनच कुठल्याही युद्धामध्ये एखाद्याचा जीव घेणं हे पुण्यकर्मच असतं। काय करे तू, काय लहानपणी पिंपळाच्या झाडाखाली बसायचं का? शाळा मास्तराचं भूत तुझ्या अंगात शिरलेलं दिसते, जेव्हा बघाव त्या आपला शाळाच घेत असतो। हा शाळा घ्यायची लय हाऊस आहे तुला, बातमी मिळाली ना कर करी, आम्ही निघायचं चला आणि ये गे अंजल निघित ना, आणि पुन्हा हे असले कागूद माझ्या डोळ्या समोर नाचवायचे नाही, आधी सांगून ठेवतो। चांगला आनंदामध्ये होतो एकदम, सत्यानाश करून गेला डोक्याच काय। आबा येऊ। अण्णा या या। आबासाहेब श्रावणी कशी आहे? हा का काय झालं? नाही, परवापासून तिचा पत्ता नाहीये, म्हणजे रोज फोन करणारी ही मुलगी अचानक हवेत विरघळून गेल्यासारखी झालीय। म्हटलं तुम्हाला ठाऊक असेल चौकशी करावी। अण्णा काही दिवस तरी शाळूचं काम तुम्हाला दुसऱ्यावर सोपवावं लागेल। आबासाहेब असं कोड्यात का बोलताय? म्हणजे मघाशी मी आलो तेव्हा सुद्धा तुम्ही विचारात गढून गेल्यासारखे बसला होतात। यापूर्वी कधी तुम्हाला कार्यालयात असं बसलेलं मी पाहिलेलं नाहीये। आबासाहेब
काय झालंय? तुम्हाला बरं वाटत नाहीये का? बरं आहे. वैराने घातलेल्या घावानं फक्त शरीरच जखमी होत अण्णा. आपल्यांचे वार मनावरही जखम करून जातात. आबासाहेब काय झालंय? शाणून लग्न केलं अण्णा. निखिलशी. काय? काल लग्न करून ती आशीर्वाद घ्यायला आली होती. निखिलशी? हो. ज्या मुलीला फ्रॉक घ्यायचा निर्णय कधी स्वतःचा स्वतः नाही घेता आला. जी मुलगी आत्ता आत्तापर्यंत आईस्क्रीमसाठी लहान मुलासारखा हट्ट करायची माझ्याकडं, ती आता मोठी झाली. आयुष्यातला महत्वाचा निर्णय स्वतःचा स्वतः घेण्याइतकी मोठी झाली. बाप परका झाला. आई परकी झाली. माझा सोडा अण्णा. तुझी आई तिला आत्ता आत्तापर्यंत नाहू माखू घालायची. लहान मोठ्या कारणावरून डोळे चोळत रडत रडत तक्रार करायची. तिच्या मांडीवर झोपायची. आणि आता? अरे बापरे. पण निखिलजी, तिनं त्याच्या थोबाडीत मारली होती ना. तो गद्दार निघाला म्हणून मग तिनं असं कसं केलं आबासाहेब? त्याला विसरण्यासाठी ती दिल्लीला गेली होती ना. मग तिनं असं कसं केलं आबासाहेब? आणि आपल्या या कृत्यामुळं तुम्हाला किती दुःख होईल याची चिंता करावीशी वाटली नाही तिला? अण्णा कधी कधी वाटत की का जगतोय आपण. आतल्यांनी बाहेरच्यानी इतके प्रहार केले तरी निर्लज्जासारखे जगतोय आपण. विश्वास नाही राहिला आता माझ्यावर. सल्ला मागावा इतका मोठाही नाही राहिलो मी आता. तरी हा खेळ पुन्हा पुन्हा उत्साहानं का मांडतोय मी? नाही नाही आबासाहेब, तुम्ही कुणालाही नकोसे झालेले नाही आहात. वाट चुकले ते जे सल्ल्यासाठी सुद्धा तुमच्याकडे आले नाही. पण आबासाहेब, दीपस्तंभ आपली जागा सोडत नाही. प्रकाश देणं, वाट दाखवणं हे त्याचं काम. याचा अर्थ जहाज खडकावर आपटतच नाही तसं नाही. पण आबासाहेब, तो दोष दीपस्तंभाचा नाही. आबासाहेब घरच्यांचं सोडा,
पण समाजाला तुमच्यासारख्या दीपस्तंभाची गरज आहे. काही झालं तरी अचल, स्वतःच्या जागी अढळ राहणारा ध्रुवतारा हवाच आबासाहेब. नाहीतर मग दिशा कळणार कशी? शब्द बापुढे केवळ वारा. नाही आबासाहेब, काही दिवसांपूर्वी मी याच केबिन मध्ये राजीनामा द्यायला आलो होतो तेव्हा तुम्ही मला असेच शब्द ऐकवले होते ना. आबासाहेब तुम्हीच म्हणाला होतात ना की लढाई अजून बाकी आहे. मग आबासाहेब तुम्हीच म्हणाला होतात ना की छोट्या छोट्या अपयशांनी खचून जायचं नसतं म्हणून. मग नाही आबासाहेब, आणि आता आपण एवढी मोठी 7 आवृत्त्यांची जबाबदारी अंगावर घेत असताना कॅप्टननं हातपाय गाळून चालणारच नाही. तुम्हाला ती परवानगीच नाही आबासाहेब. खरं बोलला तंडा, मला थकण्याची परवानगी नाही. कामाला लागायलाच हवं. हसत राहायला हवं. थँक्यू व्हेरी मच. तुझ्या अजूनही लक्षात आहे मला यावेळेला चहा प्यायला आवडतो ते. सगळ्याच गोष्टी लक्षात आहेत. मला काहीच विसरता येत नाही हाच तर प्रॉब्लेम आहे माझा. तरी तू माझ्याशी लग्न केलंस. ऍक्च्युली सांगायचं स्वप्नात असल्यासारखं वाटतं. मी तुझ्या घरी येतो काय, तुला प्रपोज करतो काय, तू हो म्हणतेस काय, माझा तर विश्वासच बसत नाही आपलं दोघांचं लग्न झालं यावर. विश्वास तर माझाही नाही बसत. पी चहा. श्रावणी मला एक कळत नाही, तू लग्नाची एवढी घाई का केलीस? म्हणजे आपण लग्न सगळ्यांना सांगून सुद्धा केलं असतं, अगदी आबासाहेबांना सुद्धा. हे एकदम असं लग्न करून त्यांच्या समोर आशीर्वाद घ्यायला जायचं म्हणजे माझे तर हात पाय थरथरत होते त्या दिवशी. माझे तर आत्ताही थरथरत आहेत. या सगळ्या दिव्यातनं मी कशी गेली आहे कुणास ठाऊक. श्यामने तुम्हाला माफ केलंस हा तुझा मोठेपणा आहे. मी बघतो मी. आलं तर चालेल का? मला माझ्या बहिणीशी काही बोलायचंय. नाही, मागच्या वेळेला तू असं का बोलताय रे माताई? सॉरी, मागच्या वेळेस माझी मनस्थिती फार वेगळी होती. सॉरी, आज माझी मनस्थिती फारच वेगळी.
प्लीज। शानू शानू बॅग भरायला घे, वी गोइंग बॅक। रमाई माझं ऐकून तरी घे। काय काय ऐकून घेऊ तुझं? श्रावणी मला काहीही ऐकायचं नाहीये, आपण परत जात आहोत। नाही, आपण परत नाही जात आहोत। रमाई अग, हे माझं घर आहे, देखील आणि हा माझा नवरा आहे, तू माझ्यावर कोणतीही जबरदस्ती नाही करू शकत रमाई। मी बरच काही करू शकते, वकील आहे मी, लक्षात आहे ना तुझ्या? रमाताई, तुमचं हे बोलणं मला पसंत नाहीये। आय रिस्पेक्ट यू, बट तुम्ही माझ्या घरात माझ्या बायकोशी बोलता आहात, एवढं लक्ष। शट अप, शट अप। मी तुला तुरुंगात टाकू शकते, ज्या परिस्थितीत तू श्रावणीशी लग्न केलंस, ज्या घाई घाईत, मी बरच काही करू शकते। डोंट अंडरएस्टिमेट मी। शाणू चल। श्रावणी चल। आम्ही दोघही सज्ञान आहोत, कायदा आम्हाला अडवू शकत नाही। तुला काय कळतं ग कायद्यातलं? काय कळतं? काय बस, आम्ही सज्ञान आहोत, हे एकच कलम माहिती आहे, ते माझ्या तोंडावर फेकतेस? माझ्या तुला कशातलंच काहीच कळत नाही श्रावणी, नाहीतर तू असल्या गद्दार माणसाशी लग्नच केलं नसतंस। अशा माणसाशी ज्याच्यामुळे माझ्यावर हल्ला झाला, अशा माणसाशी ज्याच्या लफंगेगिरीमुळे पूर्वा वहिनी घरातून निघून गेली, अशा माणसाशी जो पैशासाठी देवराम खंडागेला विकला गेलाय। रमाताई, पूर्वा वहिनी विषयी मी खंडागेला काहीही बोललेलं नाहीये, त्याला कसं कळलं मला माहिती नाही, तो तुमच्यावर हल्ला करणार हेही मला माहिती नव्हतं, आणि महत्वाचं म्हणजे मी पैशासाठी विकलो गेलो नाहीये। ज्या भावनांचं तुम्ही प्रच्छिन्न प्रदर्शन म्हणतायत ना, ज्या भावना फक्त तुमच्याकडे असं हक्काने सांगताय ना, त्याच त्याच भावनांच्या आहारी जाऊन मी त्याला शरण गेलो।